नागपुर के चंद्रमणि नगर नौएकर में सीवर लाइन ब्लॉकेज के कारण नागरिक परेशान हैं। 6 महीने पहले सीवर लाइन की समस्या सुलझाने का निवेदन दिया गया था, लेकिन आज तक सिर्फ आश्वासन ही मिल रहे हैं। ऐसे में संक्रमण के दौरान दुर्गंध फैलने से स्थानिक नागरिक परेशान हैं। सुहास नानवटकर ने विदर्भ टीवी के सामने अपनी क्षेत्र की समस्याओं को रखा। एक गाँव मुझे चंद्रमणि नगर नौएकर में गटर लाइन मुझे मागिल एक वर्षापासून चोक झालेली आहे आणि अजीर्ण झालेले आहेत टाके वगैरे, सगळे टाके खसलेले आहेत। कॉर्पोरेशनला कमीत कमी एक वर्षापासून आम्ही त्यांना तक्रार केलेली आहे, नगरसेवकांना तक्रार केलेली आहे। पुन्हा जे धंतोरी धोनचे नागपूर महानगरपालिका धंतोरी धोनचे असिस्टंट कमिश्नर बगाडेबाई मॅडम त्यांच्या स्वतः आम्ही 2-3 दिवस जाऊन आलेलो आहोत। त्यांना विनंती केली की बा हे लवकरात लवकर गडीलाची दुरुस्ती करून हा प्रॉब्लेम दूर करा। ते फक्त हो म्हणतात, ते करीत काहीच नाही। फंड बी झाला म्हणा देऊ आणि फंड जणाव सांगतात ते नेहमी नेहमी। तसंच मग एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला भेटलो आम्ही, एक्झिक्युटिव्ह सांगितलं की मी फाईल सुपर इंजिनियर पाठवली मेन ऑफिसला सिव्हिल लाईनला, तर सुपर इंजिनियरला भेटलो ते म्हणे आम्ही म्हणे याचं टेंडर काढलं म्हणे होऊन देऊन तुमचं काम म्हणे 8-10 दिवसात, पण मागील 6 महिन्यांवर काहीच काम झालेलं नाही आहे। त्यामुळे इथं समस्या सगळी उभी झालेली आहे, सगळ्या लोकांना वास येते, त्याचा दुर्गंधी येते आणि त्यामुळे लोकांचे स्वास्थ्य खराब होत आहे। कॉर्पोरेशनवाल्यांनी 1 वर्ष झाले ती गडरचे चोकअप आहे, तिथलं पाणी या नाल्या या धडीच्या मागे जमा आहे, तर ते पाणी निघायसाठी त्यांनी नाला फोडून त्यांनी त्याच्या नाल्याच्या आतमध्ये गंद पाणी टाकलं आहे, त्याच्या घाण वास येत आहे। आम्ही इथले परिसरातले लोक खूपच परेशान आहोत, कोणाला मलेरिया होऊन राहिला, कोणाला काही ताप जर आणि मच्छर पण खूप झाले आहे ना, ते मोंगसे पण झाले, त्यांना म्हणून म्हणून आम्ही थकून गेलो पण ते काही करून नाही राहिले। अखेर पर आम्ही तुमच्या शरणामध्ये आलो, तर तुम्ही इथे आले आमची व्यथा समजून राहिले। समस्या अशी आहे की मागील 1 वर्षापासून इथे चंद्रमणी नगर 9 एकरमध्ये इथे शुअर लाईनचं कामाची एक कंप्लेंट होती की हे वारंवार चोकअप होत होतं इथे। त्याच्यानंतर काय झालं की चंद्रमणी नगरचा 9 एकरचा जो हा परिसर आहे, इथलं पूर्ण शुअर लाईनचं पाणी हे जे आहे हे कॉर्नरला इथे चेंबरला जमा होतात। नगरसेवकांना वारंवार म्हटल्यानंतर नगरसेवकांचं एकच म्हणणं होतं, इथे 3 BJP चे नगरसेवक आहे, 1 काँग्रेसचा नगरसेवक आहे, त्यांना वारंवार म्हटल्यानंतर त्यांचा फंडिंगचा प्रश्न येत होता की बाबा हा फंड देईल कोण इथे कामासाठी। त्यानंतर काँग्रेसचे नगरसेवक मनोज साबळे यांच्या माध्यमातून इथे काम सुरू झालं, काम सुरू झाल्यानंतर त्यांना त्या कामाला वेग मिळाला म्हणजे गती मिळाली। त्यानंतर प्रॉब्लेम असा झाला की त्यांना ज्या गोष्टीची आवश्यकता होती इथे, जसं ते गाडी पाहिजे होती त्यांना शुअर लाईनसाठी, ती गाडी त्यांनी वारंवार अधिकाऱ्यांना मागितली। अधिकारीचं असं म्हणणं होतं की गाडी अंडर रिपेअरमध्ये आहे। ठीक आहे, गाडी अंडर रिपेअरमध्ये आहे, एक साधारणतः 15 दिवस, महिनाभर, 2 महिने, आज जवळपास 6 महिने होऊन राहिले यांची गाडी अंडर रिपेअरमध्ये आहे। त्यानंतर आता एक चेंबर बनायचं राहिलं, ते एक चेंबर जर बनलं तर हा सगळ्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल। काय होऊन राहिलं, लोकांच्या घरोघरी पाणी चाललं, हा जे नाल्याचमध्ये जर पाणी सोडलं जाऊन राहिलं, हे सगळं गडरचं पाणी सोडलं आहे, संडास बाथरूमचं पूर्ण पाणी त्याच्यामध्ये सोडलं आहे। इथे राहणाऱ्या परिसरामध्ये जे गंदगी दिसून राहिली हे तुमच्या समोरच आहे, जो वास येऊन राहिला प्रत्येकांना, यामुळे लोकांची तब्येत खराब होऊन राहिली। त्यानंतर त्यांना ज्या प्रॉब्लेम फेस करून होऊन आलं, या प्रत्येक वेळेस त्यांना आम्ही निवेदन दिलं, इथल्या ज्या अधिकारी आहेत बडगे मॅडम त्यांना वारंवार, आता आज सकाळी पण आम्ही फोनवर बोललो, इथले जे 9 एकरचे जे अध्यक्ष आहेत धनविजय साहेब यांनी पण आता सकाळी फोनवर बोलणं केलं, त्यांचं मॅडमचं असं म्हणणं होतं की माझ्या हद्दीमध्ये जेवढं होतं तेवढं मी केलं, पण आता हे माझ्या हातातलं काम नाही। मला एक सांगा, जर अधिकारी जर असे शब्द बोलतील की ही गोष्ट माझ्या हातात नाही तर आम्ही कोणाकडे जायला पाहिजे, त्यांनी सरळ आयुक्ताचं नाव घेतलं। मला सांगा, जर आयुक्तला जर डायरेक्ट जर आम्हाला भेटायचं तर मग झोनल अधिकारीचं इथं काय काम आहे? झोनल अधिकारी जर आम्ही वारंवार त्यांना सांगून आलो, त्यांची गाडी वेळेवर इथे मिळून ना आली, आणि हा जो त्रास वर्षभराचा इथे होत आहे, आज कोविडमुळे कोरोनामुळे एवढा आज हाहाकार माजलेला आहे, आणि दुसरा या गंदगीमुळे जो हा त्रास होऊन राहिला इथे, तर हा त्रास कसा करायला पाहिजे, ह्या लोकांनी किती दिवस सहन करायला पाहिजे? आम्ही प्रशासनाला, नागपूर महानगरपालिकेला 7 दिवसाची वेळ देणार आहोत, यानंतर एक निवेदन आज देणार आहोत आम्ही नागपूर महानगरपालिकेला धंतोली झोनला। 7 दिवसात जर त्यांनी इथे आमची जर या समस्याचं निराकरण केलं नाही तर आम्ही एकच करणार आहोत, एक तर धरणं आंदोलन करू, दुसरं नाही तर इथली जी गंदगी आहे, जो त्रास आम्हाला होऊन आला, हा त्रास इथली गंदगी आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये नेऊन फेकणार आहोत, मग त्यांनाही कळेल की हा त्रास का राहतो म्हणून।